स्वागत आहे। तर मी आज दिवाळी स्पेशल शंकरपाळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। खूप सोपी पद्धत वापरून बनवणार आहे। तर हे जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा नक्की लास्टपर्यंत व्हिडिओ बघा। चला तर मग आता स्वीट अशी डिश शंकरपाळीची बनवायला सुरुवात करूया। आता मी इथे शंकरपाळी बनवत आहे। तर शंकरपाळीसाठी मी इथे मैदा घेतलेला आहे 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो। तर हा मैदा चाळून घेतलेला आहे। तर त्याच्यामध्ये आता आपण अगदी थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे। तर कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घालावं म्हणजे गोड पदार्थ छान लागतो। तर इथे मी पॅन घेतलेला आहे। त्या पॅनमध्ये आपण आता साखर घालूया। तर इथे मी साखर घेतलेली आहे 200 ग्रॅम। तर वाटीचं प्रमाण आहे 1 वाटी। तर पाणी घालत आहे अर्धी वाटी। तर पाणी हे 125 ग्रॅम आहे। तर इथे प्रमाण मी बरोबर घालत आहे, तुम्ही बघू शकता। तर इथे पाण्याऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता। तर आता हे आपण गरम करून घेऊया। आपल्याला फक्त साखर विरघळून घ्यायची आहे किंवा पाक नाही बनवायचा किंवा जास्त गरम करायचं नाही। तर आता साखर विरघळल्यानंतर आपण हे थंड करायला नंतर ठेवणार आहोत। तर आता साखर ही विरघळलेली आहे, तर थंड करायला ठेवूया। साखरेचं पाणी थंड झाल्यानंतरच आपल्याला हे शंकरपाळीचं पीठ मळून घ्यायचं आहे। तर आता हे पीठ आपण मीठ घातलेलं होतं ते मिक्स करून घेऊया। तर ज्या वाटीने मी पाणी घेतलेलं होतं अर्धी वाटी, त्याच वाटीने मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, ते पण कडकडीत गरम केलेलं आहे। तर हे तूप 125 ग्रॅम आहे। तर आता हे तुपाचं मोहन आपण मैद्यामध्ये घालूया। तर पहिल्यांदा आपण चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊया, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत। तर आता हे पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे। हाताने मैदा मिक्स केला म्हणजे छान असं मोहन पूर्ण पिठामध्ये मिक्स होईल। तर शंकरपाळी बनवताना परफेक्ट प्रमाण झालं पाहिजे, कारण की इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, 200 ग्रॅम साखर, पाणी 125 ग्रॅम आणि तूप 125 ग्रॅम। तर हे प्रमाण लक्षात ठेवा। तर अशा पद्धतीने हे मिक्स झालेलं आहे। तर आता जे साखरेचं पाणी होतं ते थोडं थोडं घालून आपण पीठ मिक्स करून मळून घेऊया। तर हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही किंवा सैलसरही नाही, हे चांगलं मीडियम आपलं मळून घ्यायचं आहे। तर एकदम पाणी ओतायचं नाही साखरेचं, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं। आपल्याला हे बघतच पीठ मळून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे इथे मी पीठ छान मळलेलं आहे। तर मळून आपल्याला हे 10 मिनिटे ठेवायचं आहे। तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता किंवा 10 मिनिटेही ठेवू शकता। फक्त इथे 1 चमचा पाणी राहिलेलं आहे साखरेचं। तर आता मी 10 मिनिटे पीठ बाजूला ठेवून दिलेलं आहे। तर 10 मिनिटानंतर बघूया पीठ छान असं शंकरपाळीचं भिजलेलं आहे। तर आपण आता शंकरपाळ्याच्या करून घेऊया। तर पहिल्यांदा असा गोळा हातामध्ये घेऊन चांगला मळून घ्यायचा आहे, जेणेकरून शंकरपाळी लाटताना चिरणार नाही किंवा क्रॅक्स पडणार नाहीत। तर असा एकसारखा गोळा करून घ्यायचा आहे। तर आता आपण शंकरपाळीची पोळी लाटूया। तर इथे मी पीठ व तूप न लावता ही पोळी लाटत आहे। बघू शकता किती छान पीठ भिजलेलं आहे। अशा प्रकारे आपलं पीठ छान भिजलं पाहिजे। तर ही शंकरपाळीची पोळी थोडीशी जाडच असते, शंकरपाळी पातळ नसते। जाड पोळी लाटली तर आपल्या शंकरपाळ्या छान अशा फुगतील व खुसखुशीत होतील। तर आता कटरने कट करून घेऊया व आवडीप्रमाणे आपण कट करूया। तोपर्यंत मी तिकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे। तर गरम तेलात आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत। तर बघू शकता अशा प्रकारे ह्या साईजच्या आपल्याला शंकरपाळ्या झालेल्या पाहिजे। तर ही साईज परफेक्ट आहे। तर आता इकडे तेलही गरम झालेलं आहे। तेलामध्ये आता शंकरपाळ्या फ्राय करून घेऊया। तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, नाहीतर शंकरपाळ्या वरतून करपतील आणि आतून कच्च्या राहतील। पहिल्यांदा शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यावर लगेच हलवू नका। एक 5-7 सेकंदाने आपली शंकरपाळी हलवू शकता। जर शंकरपाळी लगेच हलवली तर तुटू शकते। तर अशा प्रकारे नंतर आपण ही शंकरपाळी अशी अलगद आपल्याला हलवत राहायची आहे। बघू शकता कलर चेंज होत आलेला आहे, किती छान अशा फुगलेल्या आहेत शंकरपाळ्या। तर ह्या शंकरपाळ्या आपल्याला गोल्डन कलरमध्ये तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे सोनेरी कलरमध्ये। थोडासा कलर हलका चेंज होत आलेला आहे, बघू शकता। तर 1 ते 2 मिनिटांमध्ये ही शंकरपाळी तळून होते। तर आता ही शंकरपाळी फ्राय झालेली आहे। आता आपण टिश्यू पेपरवरती काढून घेऊया।
तेलामधून जरी शंकरपाळी काढली तरी ती आतून प्रोसेस त्याची चालूच राहते तळण्याची. तर अशा प्रकारे इथे शंकरपाळी छान तळून झालेली आहे. आता ज्या बाकीच्या मी करून घेतलेल्या होत्या त्या आता आपण तेलामध्ये सोडूया. एकसारख्या अशा तळल्या गेल्या पाहिजेत शंकरपाळ्या. तर आता ह्या बाकीच्या राहिलेल्याही तळून झालेल्या आहेत. मस्त असा सोनेरी कलर आलेला आहे, बघू शकता. तर तयार आहेत आपल्या खमंग आणि खुसखुशीत अशा गोड शंकरपाळ्या. तर तुम्ही बघू शकता किती कलर छान आलेला आहे, सोनेरी कलर शंकरपाळ्याचा. अशा कलरमध्ये आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. वरून क्रिस्पी बनलेल्या आहेत, आतून खुसखुशीत झालेल्या आहेत. तर तुम्हाला मी एक तोडून दाखवते ती कशी झालेली आहे ती. तर सहजच तुटू शकते बघा तुम्ही. तोंडात टाकताच विरघळणारी ही शंकरपाळी बिस्किटासारखी बनलेली आहे. तर दुसरी पण मी तुम्हाला तोडून दाखवते. बिलकुल तेल राहिलेलं नाही शंकरपाळीमध्ये. तर अशा प्रकारे खमंग आणि खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी तयार झालेली आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते किती पडदे आणि लेयर्स सुटलेले आहेत, बघू शकता. तर अशा प्रकारे ह्या शंकरपाळ्या बनलेल्या आहेत. अर्धा किलोमध्ये एवढ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तर तुम्हीही येत्या दिवाळीला ही माझी शंकरपाळ्याची रेसिपी करून बघा. जर आवडली असेल तर तुम्हीही कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप काही अवघड नाही, पण शंकरपाळ्याचे वेगवेगळे प्रकार असतात बनवण्याचे, पण यातील मी सोपीशी पद्धत तुम्हाला करून दाखवलेली आहे. जर तुम्हाला दुधामध्ये जर पीठ मळायचं असेल शंकरपाळीचं तर तुम्ही मळू शकता, पण ही शंकरपाळी दुधातली जास्त दिवस टिकू शकत नाही. तर पाण्यामध्ये जर पीठ मळलं तर ही शंकरपाळी 1 महिना टिकते. तर अशा प्रकारे मी दिवाळी स्पेशल खुसखुशीत खमंग अशी शंकरपाळी शेअर केलेली आहे. तर शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आवडली असेल तर तुम्हीही येत्या दिवाळीला नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग चला तर मग आता रेसिपीला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच दिवाळी स्पेशल नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.